आज आपण आले आहोत आमच्या गावातले सगळ्यात फेमस शेफ आहेत अमोल भाई यांच्याकडे आणि ते आपल्याला दाखवणार आहेत की बटाटवडा कसा करायचा। सुरुवातीला तेल गरम करून काय टाकले ह्याच्यामध्ये राई घातलेला आहे। त्याच्यानंतर त्यांनी ते ठेचा बनवलाय। तर हा फार महत्त्वाचा ठेचा असतो वडापाव बनवत असताना। ह्या ठेच्यामध्ये काय काय घातले? आलं लसूण आणि मिरची आणि हे इतकंच घालायचं। हे परतवून घ्यायचं की कच्चंच ठेचायचं? हां, हे व्यवस्थित परतवून घेऊन जसं आपण मिरचीचा खरडा बनवतो त्याच पद्धतीने बनवायचं आहे। आलं लसूण आणि थोडीशी मिरची आणि हे छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला। हे कढईमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं। बऱ्याचदा लक्षात घ्या की धूर निघतो ह्यातनं, थोडासा ठसका जाऊ शकतो। अर्थातच फोडणीला ठसका लागणं म्हणजे फोडणी झणझणीत झाल्याची एक सिम्बॉल असतो, एक निशाणी असते। तशा पद्धतीने तुम्ही बघितलं असाल अगदी थोड्याशा तेलामध्ये हे व्यवस्थितपणे परतवून घेतलं जात आहे। आणि त्याचबरोबर इथे जे आहे ते बटाटे आम्ही बॉईल करून घेतलेले आहे। हां, तर इथे आता आपल्याला हे सांगतील ह्याच्यामध्ये मीठ घातले। बटाट्यात उकडताना मीठ घालायचं असतं का? बटाट्यामध्ये उकडताना मीठ नाही घालायचं, कारण मग ते जास्ती होऊ शकतं। आणि इथे वरनं मीठ घातलंय। बरं, अमोल भाईंची खासियत अशी की त्यांना सर्व प्रकारचे जेवण बनवता येतं, कारण त्यांचंही हॉटेल होतं आणि आमच्या गावामध्ये आणि आसपासच्या गावांमध्ये ते फार फेमस आहेत जिलेबी आणि लाडू बनवण्यासाठी आणि बाकी ऑर्डर्स ते घेतात। सो त्यांचा बेसिकली बिझनेस हा आहे। आणि त्याच्या व्यतिरिक्त जो आपण रेसिपी पाहिली होती कटला फिशची, ते देखील ह्यांच्याच माशांची शेती करतात, त्याच्यातलं होतं। इथे आपण पाहिलं की ह्या ठेच्यामध्ये मीठ घातल्यानंतर थोडीशी हळद घातली आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। तुम्ही बघितलं असाल की तेल अगदीच माफक प्रमाणात घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त हे ऑइली होणार नाही। आणि हा व्यवस्थित परतवून ह्याच्यासाठी घ्यायचा, अदरवाईज तो जास्त तिखट होऊ शकतो आणि हा पोटाला बाधू शकतो ना भाई। जर हा व्यवस्थित नाही शिजवून घेतला तर तो पोटाला बाधायची देखील शक्यता असते। आणि ह्याच्यात गरम गरम मध्येच बटाटे मिक्स करायचे की थंड झाल्यावर? आता हे आपल्याला सांगतील की कशा पद्धतीने आपल्याला बटाट्याची भाजी जी आहे ती बनवून घ्यायची मसाला बनवून घेतल्यानंतर। सो अमोल भाईंनी बनवलेला वडा आमच्या गावामध्ये भरपूर फेमस आहे। जेव्हा केव्हा गावातला काही गावकीचा प्रोग्राम असतो तेव्हा अमोल भाईंकडेच ऑर्डर असते। ही थोडासा ठेचा साईडला काढून घ्यायचा चटणी म्हणून खाण्यासाठी आणि बाकी ह्याच्यामध्ये मिक्स करायचं। ठेचा कुटताना तुम्ही मीठ घालता का? ठेचा मी जनरली ठेचा बनवते तेव्हा त्याच्यात खडे मीठ घालते, पण ह्यांच्या पद्धतीप्रमाणे जाल तर त्यात मीठ नाही घालायचं। सगळं मीठ जे असतं ते फोडणीलाच घालायचं, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला लागत नाही आणि मीठ ओव्हरपॉवरिंग होत नाही। आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने स्मॅश करत ते बनवत आहेत ही भाजी। आणि पुढची प्रोसेस आपल्याला कदाचित वहिनी दाखवतील, भाऊ आपल्याला फक्त भाजी करून देणार आहेत। आणि पुरुषांनी जेवण बनवणं ही सुद्धा एक कला असते, कारण बऱ्याच पुरुषांना जेवण बनवता येत नाही आणि आपलं सेगमेंटच ते आहे की बॅचलर लोकांना जेवण बनवायला शिकवायचं। आणि सुगरणीची जशी ओळख असते की तिला वासावरून कळतं मीठ किती आहे, गोड किती आहे, तिखट किती आहे, त्यातलाच हा एक प्रकार आहे। त्याने अंदाजानेच वरनं मीठ घातलं होतं। सो तुम्ही बघू शकता की भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे। आणि जेवण बनवणं फार मोठी जरी कला असली तरी इतकी काही कठीण कला नसते, फक्त तुम्हाला मेजरमेंट्स व्यवस्थित जमले पाहिजेत। सो ही भाजी भाऊ तयार झाली आहे का? ही भाजी आता तयार झालेली आहे। पुढची प्रोसिजर आपल्याला वहिनी दाखवतील। धन्यवाद अमोल भाई आम्हाला रेसिपी दाखवल्याबद्दल। सो आपण आता ही भाजी जी आहे ती हातानेच व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहोत, कारण तिला गरम गरमच आपल्याला स्मॅश करून घ्यावी लागते। आणि बटाटे बॉईल करताना भाऊ काय काळजी घ्यायची, काय सांगाल? त्यांना लाज वाटतेय, पण बटाटे बॉईल करताना जनरली तुम्हाला फार जास्त पाण्यात ठेवायची नसतात ती। हां, आणि जास्त वेळ पण ठेवायची नसतात। जास्त वेळ पाण्यात ठेवली की ती ओली होतात आणि भाजी हां आणि भाजी काय होते, नरम होते। आणि ह्यांची एक वेगळी पद्धत आहे ती म्हणजे कढीपत्ता हे लोक फोडणीत न घालता वरनं घालतात आणि आता थोड्या वेळाने हा कढीपत्ता देखील घातला जाईल। तुम्ही बघू शकता की थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता जो आहे तो बारीक कट करून घेतलाय आणि तो वरनं घालायचा आहे।
ह्याच्यामध्ये आता वरनं कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता कापून घातलेला आहे, बारीक कापून. आणि तुम्ही बघू शकता थोडं थंड झाल्यावर कशा पद्धतीने ह्याला स्मॅश केलं जातंय. आणि हातानेच हे सगळं करून घ्यायचं असतं जेणेकरून व्यवस्थित बनतं. आणि ह्याला किती बारीक करायचं दाबून? एकदम बारीक करायचं, जसं पराठ्याला करतो तसं. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने वडे बनवतात. बऱ्याच ठिकाणी वडा जो आहे तो गोल बनवला जातो, गोल म्हणजे असा चेंडूसारखा बनवला जातो, त्याला गोटी वडा म्हणतात. आणि काही ठिकाणी वडा गोल करून म्हणजे बॉलसारखा चेंडूसारखा करून त्याला थोडासा दाबला जातो, म्हणजेच पेड्यासारखा केला जातो, चपटा तो अशा पद्धतीने केला जातो. सो वड्यांची साईज तुमच्यावर डिपेंड करते तुम्हाला केवढी हवी आहे. इथे हे पुरवठ्याचे वडे केले जात आहेत, म्हणजे सर्वांना पुरतील असे, म्हणून ह्याची साईज थोडीशी छोटी आहे. आणि बऱ्याचदा आपल्याला सर्वांना चेंज म्हणून काहीतरी जेवणात हवं असतं, तोच हा एक चेंज आहे. बॅचलर लोकांना जेवण करायला इझी जावं म्हणून आज स्पेशली मी एका पुरुषाला घेऊन आली आहे की जो जेवण बनवून तुम्हाला दाखवेल आणि उत्तम पद्धतीचं जेवण तुम्हाला करून दाखवेल. आणि अशा पद्धतीने हे बटाटवड्याचे वडे रेडी झालेले आहेत. आपण बघूया की बेसन कसं तयार केलं जातं. हे इथे वहिनी ज्या आहेत ते आपल्याला बेसन कसं कालवायचं ते दाखवणार आहेत. आणि त्यांना फार लाज वाटते, बट दॅट्स ओके. दिवसभर शेतावर काम केल्यानंतर आणि घरातलं कामं केल्यानंतर असाच अवतार होतो. पण तरी देखील खूप हौशीने, खूप स्टॅमिनाने सगळ्याच गृहिणी ज्या आहेत त्या जेवण करायला उभ्या राहतात. आणि हा स्टॅमिना प्रत्येक पुरुषाच्यात आलाच पाहिजे, किती कंटाळलं तरी परत घरी येऊन जेवण करण्याचा. सो मगच आपण म्हणू की इक्वॅलिटी आहे, कारण बाई कितीही कंटाळून ऑफिसमधनं आली तरी ती घरी येऊन जेवण बनवते. सो बेसन जे आहे बेसिकली तुम्हाला व्यवस्थितपणे चाळवून घ्यायचं आहे, नाहीतर वहिनी त्याच्या गुठळ्या बनतात, बरोबर. त्या गुठळ्या जर तुम्हाला टाळायच्या असतील तर बेसन जे आहे ते व्यवस्थितपणे चाळवून घ्या. कुठलीही रेसिपी करत असताना बेसन चाळवून घेणं फार गरजेचं असतं. एक सोपी ट्रिक सांगते, जेव्हा तुम्ही खूप चाळवूनही बेसन निघत नसतं, खाली पडत नसतं आणि त्याचे अजून गुठळ्या व्हायला लागतात, तेव्हा हाताने असं व्यवस्थित त्याला हलवून दाबून बेसन जे आहे ते तुम्हाला चाळवून घ्यायचं आहे. पण कुठलीही गोष्ट जेव्हा तुम्ही बाजारातनं आणता तेव्हा ती स्वच्छ धुवून घेणं आणि चाळवून घेणं फार गरजेचं असतं, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचदा फार घाण असते. सो ती काढण्यासाठी ही प्रोसिजर जी आहे ती केली जाते. सो आता हे पीठ जे आहे ते माकायला घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये सोडा कंपल्सरी टाकायचा असतो का? सोडा घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं. एक ध्यानात ठेवायचं की आपल्या वड्यांची जी भाजी होती त्याच्यातही मीठ होतं, त्याच्यामुळे बेसनमध्ये मीठ घालताना थोडंसं प्रमाणात मीठ घालायचं. आणि आता ह्याच्यात पाणी घालून हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फेटून व्यवस्थित हाताने ह्याला मिक्स केलं जाते. हे एका स्किल्ड माणसाचं काम असतं. अदरवाईज जर तुम्हाला हाताने शक्य नसेल तर जी रेग्युलर विस्क असते आपल्याकडे अंडं किंवा दही फेटायची, त्या विस्कने ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं, पण ह्याच्यात गुठळ्या होऊन नाही द्यायच्या. तुम्ही बघू शकता किती स्मूथ हे झालेलं आहे. पाणी जे आहे ते बेताने घालायचं. एकदाच पाणी घातलं तर त्याला करणं फार कठीण होतं आणि पीठ बऱ्याचदा पातळ होतं, बरोबर. पीठ पातळ झालं तर वड्याला चव येत नाही. आणि अशा पद्धतीने कोणताही पदार्थ करत असताना आत्ताही आणि नंतरही हात स्वच्छ धुवून घेत चला. कोणताही पदार्थ बनवत असताना हात नेहमी स्वच्छ ह्याच्यासाठी धुवायचे, कारण हायजीन मेंटेन करणं फार गरजेचं असतं. आपण बऱ्याचदा भरपूर साऱ्या गोष्टींना हात लावत असतो, भरपूर सारे कामं करत असतो, त्याच्यामुळे आपले हात घाण होण्याची शक्यता असते. आणि तुम्ही बघू शकता इथे आम्ही दुसऱ्या किचनमध्ये आलेलो आहोत. ॲक्च्युली वडापाव बनवत असताना तुम्हाला पाण्याचा एक भरलेलं भांडं जे आहे ते कायम सोबत ठेवावं लागतं, चेक करायला की पाणी किती, तेल किती गरम झालंय.
भाऊ एकदा तार काढून दाखवा. हे इतकं तुम्हाला घट्ट ठेवायचं आहे. भज्यांचं पीठ असतं त्याच्यापेक्षा जास्त घट्ट वड्याचं पीठ असतं, बरोबर. वड्याचं पीठ थोडंसं घट्ट करायचं असतं आणि तुम्ही बघू शकता की किती वडे इथे बनवलेले आहेत आम्ही. आणि रेसिपी बनवत असताना गॅसच्या जवळ असाल तेव्हा थोड्या गोष्टींची काळजी घेणं फार गरजेचं आहे. मी गावी आलेली आहे आणि गावच्या कल्चरप्रमाणे तुम्ही घर बघू शकता. गावी अशी घरं असतात, पण पद्धतशीरपणे आणि नीटनेटकी लावलेली असतात. सो फिल्टर सर्व घरांमध्ये आजकाल आपल्याला बघायला मिळतं आणि फिल्टर फार गरजेचं असतं. सो तेल तापलेलं आहे.